सुवर्ण कोकणच्या आजच्या भागात आपण आलोय श्रीदेवी भगवती माऊली चिंदर या देवस्थानाच्या जत्रोत्सवाला। मित्रांनो, कोकणातील आणि आपल्या सिंधुदुर्गातील हा एकमेव असा वैशिष्ट्यपूर्ण जत्रोत्सव आहे। कणगीची जत्रा, त्याच्यानंतर दिंडे जत्रा, देवाचे तरंग, दिवटे पाजळणे आणि अलोट अशी गर्दी भाविकांची आणि त्यामधून ढोल ताशांच्या आणि फटाक्यांच्या गजरात निघालेली मिरवणूक अत्यंत मन मोहून टाकणारं असं दृश्य असतं। या जत्रोत्सवाला संध्याकाळी 8 वाजता श्री दत्त मंदिर चिंदर सुरुवात होऊन सातेरी मंदिर, रवळनाथ मंदिर, रामेश्वर मंदिर अशी मंदिरं पादाक्रांत करीत त्यांचे आशीर्वाद घेत देवाची जी स्वारी आहे ती भगवती मंदिरामध्ये दाखल होते। त्याच्यानंतर भगवती देवीच्या मंदिरांमध्ये कीर्तन, दिवटे पाजळणे अशा प्रकारचे कार्यक्रम होऊन त्या दिवसाची सांगता होते। हा जत्रोत्सव 22 डिसेंबरपर्यंत चालू राहणार आहे आणि आता देवाची जी स्वारी आहे ती भगवती मंदिरात स्थित असणार आहे। तर मित्रांनो, ह्या अशा आगळ्या वेगळ्या जत्रोत्सवाची माहिती घेण्यासाठी हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ कसा वाटला ते आम्हाला कमेंट बॉक्सद्वारे नक्की कळवा। या जत्रोत्सवाची सुरुवात होते श्री दत्त मंदिर चिंदर येथून। श्री दत्तगुरूंची पालखी दत्त मंदिराला 5 प्रदक्षिणा पूर्ण करते। यावेळी पालखी प्रदक्षिणा पूर्ण होताना प्रत्येकजण आपापल्या परीने भजन, अभंग वगैरे गाऊन श्री दत्तगुरूंची सेवा करत असतो। मनी भरून घेऊ सेवा करुणी गुरुचरणाची जन्म मरण करीती दत्तांचे ध्यान, करीती दत्तांचे ध्यान, पाहिला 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 देवा दत्त मंदिरी पाहिला, देवा दत्त मंदिरी पाहिला, देवा दत्त मंदिरी। मित्रांनो, श्री दत्तगुरूंच्या पालखीची 5 प्रदक्षिणा पूर्ण झाल्याशिवाय श्रीदेवी सातेरी मंदिरामध्ये जे खामकाठी घेणारे मानकरी असतात यांची जे गाराणं असतं, आरती असते, श्री सातेरी देवीची आरती असते, हा कार्यक्रम पुढे चालू होत नाही। ज्यावेळी श्री दत्तगुरूंच्या पालखीच्या 5 प्रदक्षिणा पूर्ण होतात त्याच्यानंतरच तिकडे गाराणं, आरती हे सर्व कार्यक्रम चालू होते आणि खऱ्या अर्थाने सातेरी देवीच्या मंदिरापासून या जत्रोत्सवाची सुरुवात होते। आता आपण आलोय श्रीदेवी सातेरी चिंदर येथे। खामकाठी घेणारे जे मानकरी असतात ते आता या ठिकाणी श्रीदेवी सातेरीचा आशीर्वाद घेतील। त्याच्यानंतर इथे देवीची आरती होईल, त्याच्यानंतर गाराणं घातलं जाईल आणि यानंतर जे खामकाठी घेणारे मानकरी आहेत ते रवळनाथ देवाकडे प्रस्थान करतील।
श्रीदेवी सातेरीच्या मंदिरातून प्रस्थान केल्यानंतर सर्व मानकरी श्रीदेव रवळनाथ मंदिर चिंदर येथे येतात। या ठिकाणी श्रीदेव रवळनाथाची आरती होते, त्याच्यानंतर गाराणं वगैरे होतं आणि इथून मग सर्व जे मानकरी आहेत हे श्रीदेव रामेश्वर या मंदिरामध्ये प्रस्थान करतात। श्रीदेव रवळनाथाचा आशीर्वाद घेऊन सर्व मानकरी आता रामेश्वर मंदिरामध्ये दाखल झालेले आहेत, ज्या ठिकाणी सर्व देवांच्या खामकाठी आहेत। इकडे देखील आता आरती गाराणं वगैरे सगळं होऊन हे मानकरी खामकाठी घेऊन इथून भगवती मंदिराकडे प्रस्थान करतील। हा जो सोहळा आहे हा जवळपास 2.5 ते 3-3.5 तासापर्यंत चालतो। त्याच्यानंतर मग हे सर्व देवाच्या खामकाठ्या भगवती मंदिरामध्ये येतात।
श्रीदेव रामेश्वर मंदिरामधून ही मिरवणूक निघाल्यानंतर जवळपास 2.5 ते 3 तासांनी भगवती देवीच्या मंदिरामध्ये दाखल होते. तोपर्यंत मित्रांनो आपण जरा जत्रा फिरूया आणि अजून जत्रेची माहिती घेऊया. दिंडे जत्रा म्हणून प्रसिद्ध असणारी ही जत्रा कणगीच्या जत्रेसाठी देखील ओळखली जाते. आजूबाजूच्या गावातील लोक या ठिकाणी त्यांनी पिकवलेल्या कणगी घेऊन येतात. कणगी म्हणजे हे एक रताळ्यासारखं कंदमूळ आहे. अतिशय चविष्ट आणि तेवढंच पौष्टिक देखील आहे. या ठिकाणी 50 ते 70 रुपये प्रति किलो या दराने लहान मोठ्या कणगी या कंदमुळाची विक्री केली जाते. त्याचबरोबर या ठिकाणी चुरून आले आणि इतर ज्या काही गोष्टी असतात त्याचा देखील मोठा बाजार भरतो. आपण आलोय श्री भगवती माऊली मंदिरामध्ये. अतिशय सुंदर आणि आकर्षक असं बांधकाम केलेल्या या मंदिरामध्ये श्रीदेवी भगवती स्थित आहे. या ठिकाणी येथे मागील बाजूस ही जी कमानी आहे या ठिकाणी श्रीदेवी भगवतीचं मूळ स्थान आहे. भाविकांच्या सेवेसाठी खास करून हे इथे मंदिर बांधण्यात आलं आहे. श्रीदेवी भगवतीचं मूळ स्थान इकडे वरती आहे. रामेश्वर मंदिरामधून निघालेल्या ज्या खामकाट्या आहेत त्या आता थोड्याच वेळात श्रीदेवी भगवती मंदिर येथे येतील. या ठिकाणी आता जवळच आलेले आहेत. यासाठी ही सर्व मंडळी जमा झालेली आहे आणि या प्रवेशद्वाराकडून धावत देव भगवती देवीच्या मंदिरामध्ये प्रवेश करतात. हा जो क्षण आहे हा संपूर्ण बघण्यासारखा असतो आणि यासाठी इथे ही संपूर्ण गर्दी जमलेली आहे. तर मित्रांनो आता थोड्याच वेळात श्रीदेव रामेश्वर इथून प्रस्थान केलेल्या देवांचे इथे आगमन होईल.
हे आहेत रानदिंडे. या 5 रानदिंड्यांची अशी जुडी केली जाते आणि वरती कापूस लावला जातो. त्याच्यानंतर ते बाजूला बसलेले जे मानकरी आहेत त्यांच्याकडून त्यावरती कापसाला तेल वगैरे लावलं जातं. त्याआधी हा जो आपण कापूस लावलेला आहे त्याची व्यवस्थित एक वात करून घ्यावी लागते आणि नंतर तिकडे तेल लावून झाल्यानंतर मग जो दिवटे पाजळणे हा जो कार्यक्रम आहे या कार्यक्रमाला सुरुवात होते. आता माहिती इथे स्वर्गीय कोकण ब्लॉगचे क्रिएटर पराग दादा आलेले आहेत. कधी गेला रे? मगाशी गेला. हा अमोल पण हा अमोल नाही भेटलो, संचित आणि शशांक भेटलो मागा. ओके
सर्व काय सर्व दिले. आता मी आलो आहे कोदे ब्रदर्स मिठाईवाले या दुकानामध्ये. या ठिकाणी ही जी मिठाई आहे ही सर्व मिठाई आहे हे घरीच बनवतात आणि त्यांच्याकडून मिळालेल्या माहितीनुसार फक्त ही एक भगवती देवीची जत्रा या एकाच ठिकाणी यांचं दुकान असतं. बाकी इतरत्र कुठेही यांचं दुकान नाही आहे आणि या एकाच जत्रोत्सवासाठी ही सर्व मिठाई हे बनवतात. अतिशय सुंदर अशी क्वालिटी आहे मिठाईची. आम्ही देखील घेतली. तुम्ही जर या मिठाई दुकानाला भेट देणार असाल तर नक्की भेट द्या. अतिशय सुंदर अशी क्वालिटी आहे. या ठिकाणी त्यांचा नंबर वगैरे दिलेला आहे. नक्की एकदा भेट द्या. मित्रांनो, जत्रा आता संपलेली आहे. जवळपास 2:45 झाले आहेत. जो दिंडी जत्रा म्हणून कार्यक्रम वगैरे असतो आणि इकडे हल्लीच लग्न झालेले म्हणजे तुमचा साखरपुड्याचा व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळेल आमच्या चॅनलवर. अनिकेत कुंभार मंडळी, अजून एक यूट्यूबर संचित ठाकूर व्लॉग. इकडे अनिकेत आहे ज्यांची आपण साखरपुड्याची व्हिडिओ शूट केलेली आहे. त्याची सासरवाड पण चिंदर आहे. आणि इकडे तोंड दाखव तुझा अमोल सावंत व्लॉग्स, व्हायरल बॉय आणि पराग सावंत स्वर्गीय कोकण, कुबल सॉरी पराग कुबल स्वर्गीय कोकण. अरे तो अमोल सावंतचं पराग सावंत झालो. जमलिंग झाला. यो मी BTS मध्ये टाकतोय. ओके चला. तर मित्रांनो, चिंदरच्या भगवती देवीचा जत्रोत्सव तुम्हाला कसा वाटला ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. त्याचबरोबर सुवर्ण कोकण, स्वर्गीय कोकण आणि अमोल सावंत ब्लॉग तिन्ही यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.